And okay, we are live for the third time now. This time what we've done is we have checked connections and I've tested this out with Kadambari on Insta chat. So now fingers crossed for the last time. If it doesn't work, then we'll figure, we'll try, we'll maybe reschedule it or something. But yeah, I'm waiting for Kadambari Kadam to join us. And sorry, I know everybody has dropped off, obviously. But let's wait for Kadambari. And hopefully we should be able to get this through. I know we've lost about half an hour, but that's fine. We'll try and keep it short and sweet. And we'll still at least tell the story we want to tell today. So waiting for Kadambari to join. Priyanka has joined. How is your Sunday going today? What are you guys binge watching? Tell me what I should binge watch while we wait. Though I'm not a binge watcher, but I want to know what everybody is watching. Hi. I know you had called, but I can't take your call because I'm live. Now I'm waiting for Kadambari again to join. Okay guys, fingers crossed. If she can't join this time, yay, Kadambari has sent me a request. I think this should work because this looks like how it normally looks on other live sessions. So, and Amruta is back. We are waiting for Kadambari to join again, it says. Let's hope she can join. Yay! My God. And Kadambari is here, finally. Thank you for being patient with me. No, it's fine. This is the new normal. So you don't have to worry. See, as soon as you come, we've got like, I think it went from 2 to 24. So Kadambari, first of all. The side effects of being on Insta Live for the first time and hiding from a toddler and trying to make it. And hiding from whom? A toddler. Toddler was hiding. Of course. No, but thank you for joining. I'm so, so happy that... Thank you for having me. Yes, and is this like your first... I know it's your first live, but is this your first interview after a long time, after a gap? It is, Ashwini. Yeah? Yeah. How long? 4 years. Karthikcha Janmanantar, press interviews allowed, but live interview, yes, after 4 years. Wow. So good. I'm so glad. I'm the privileged one that you're talking to. So thank you. And I think a lot of your fans are joining in. So I'm sure they're happy to see you. One second. Yeah. I'm just increasing the volume because it's a bit low. This is the Leap of Faith. And I actually started this, little chat that I wanted to do with people whom I have been inspired by in some way or the other. And this is just a small effort, to tell a story, to share a story that kind of touched me. And I feel like sharing with people. So you are one of them on the list. Really? What has touched you so much, Ashwini? I don't know. just the, the fact that you've always come across as somebody who's done things on your own terms and maybe that's just what I've taken away from, as many times as I've met you. And I love how you're enjoying motherhood. So I really wanted to talk to you about that, about how, after being a successful actress and then becoming a mother at maybe not the ideal age that society would consider normal. You're doing it, you're having a blast, and it's a beautiful story to tell. So let's try and explore that today. And of course, we'll talk about, your career and anything else you would like to share. But I want to start off. I know I requested this from you before we started chatting, but I really want you to, if you have the article, you wrote this very beautiful article for Maharashtra Times, I think 2 years ago. And I read it on your Instagram profile. So if you would be okay with, can you read it for all of us? I can't read it because I couldn't find it. But it's not an article. Ek chota sa, I think Mother's Day special madhe tani kaitari lihilo hota. The title was Swapnatla Baal.
Yes. So basically, ever since I was a baby, I wanted to have a baby. How sweet. So actually, when I had this child, it was kind of a surreal experience की खरोखर आपण कधी कधी आपल्याला वाटतं की आपण स्वप्नच बघत असतो आणि ती जेव्हा सत्यात उतरतात आणि बरेच लोकांना म्हणतात हे काय आई होणं काय सगळेच आई होतात त्याच्यात काय स्वप्न. इट्स लाईक अ प्रोसेस, नॅचरल प्रोसेस टू फॉलो. यू फॉलो इन लव्ह ऑर यू डोंट फॉलो इन लव्ह अँड स्टील यू गेट मॅरिड अँड स्टील यू हॅव बेबी अँड स्टील यू एन्जॉय मदरहूड. But yeah, that small article was about that, Swapnatla Bhatt. It was a motherhood story. Yeah, it was very beautiful. Like, and it was the essence of that for everybody who's on, was exactly that. Ki, you know, ever since you were a baby, you wanted to have a baby. And that's, and how you enjoyed that. So, you know, it happened after you, of course, you were not a baby when you had a baby. You weren't even, you know, as young. What was that feeling like? Like, was it like you achieved a childhood dream almost? See, the thing is that when it was unplanned, I think I am grateful that I could conceive naturally at the age of 38. I delivered at the age of 39. Wow. And I think I was just, I was blessed, I would say. Because aajkal apan aajubajula bagto, it's not so... easy. Correct. मी एक सोलो ट्रिप करत होते स्पिती व्हॅलीला हिमाचल प्रदेशला. सो मला इतकी वर्ष आपण आपल्याला मूल नाहीये, यु नो आय कॅन एन्जॉय माय सो कॉल्ड फ्रीडम. सो मी एक सोलो ट्रिप केली पाहिजे म्हणून मी स्पितीला गेले. अँड स्पितीला गेल्यानंतर मला तिथे असे छोटे छोटे सफरचंद दिसत होते सगळीकडे, हिमाचली सफरचंद. आणि सफरचंद फार आवडायची नाही. सो परत येताना बियास नदीच्या काठाने माझी काठावरनं माझी बस चालू होती जात होती आणि मला असे छोटे छोटे ऍपल्स दिसत होती आणि मी म्हटलं कादंबरी तू किती वाईट आहेस, इथे येऊन तू एक छोटं ऍपल खाल्लं नाहीस. सो आय केम बॅक टू बॉम्बे अँड विद इन नो टाइम आय रिअलाइज दॅट आय हॅव ऍक्च्युली कन्सीव्ह. सो वेन आय वॉज डुईंग द स्पिटी ट्रिप, वाव, आय वॉज प्रेग्नंट. इट्स जस्ट दॅट आय डीड नॉट नो आय वॉज प्रेग्नंट. अँड जे डोहाळे लागतात आपल्याला म्हणतात काही खावंसं वाटत नाही. द फर्स्ट डोहाळे वॉज ऍपल. ऑल आय वॉन्ट वॉज अन ऍपल. कॅन यू इमॅजिन? सो या ऍडम अँड ईव्ह ऑल्सो एट अन ऍपल. या दॅट्स फन. वाव, दॅट्स ऍक्च्युअली अ फन स्टोरी. आय डिडंट नो दिस. सी, सो आय गॉट टू नो समथिंग अबाउट यू. सो व्हेन यू सी when you see Karthik, like, you know, growing up, do you relive your childhood through that? Like, you know, a lot of things that, does he show you a mirror in a lot of ways? Oh, he does. Karan, me khupas annoying baby hote, majha aai saati. Manje, I was like mad for my mother. Me aai vedi mula astat na, janna aaya lagtat. Me actually sagyas lahan mula na aaya lagtat. पण काही मुलं असतात त्यांना दुसऱ्या जगात कोणीच नको असतं, त्यांना फक्त आई हवी असते. अँड इट कॅन बी annoying at times because you can't pee, you can't poop, you can't change your clothes, you can't talk to anyone on phone or in person. तुम्ही काही नाही करू शकत. सो माझा मुलगा तसा आहे आणि मी पण तशीच होते. मी आता मी करून बसले आहे आणि मी त्याच्या ताई जी त्याला सांभाळते तिला सांगितलंय की ह्या दरवाजा हा अजिबात उघडू नकोस, त्याला गार्डन मध्ये घेऊन जा, अदरवाइज आय विल नॉट बी एबल टू टॉक. And is that something you like that? Is that what you imagined having a baby to be like? हा येस. म्हणजे मी लोकांची मुलं म्हणायचे ना असे आईच्या साडीत लपतायत, पायाच्या मध्ये येत आहेत, इट्स कन्व्हिनियंट फॉर द मदर. पण ते मी बघायचं आणि वाव, मला आय वॉन्ट टू एक्सपिरियन्स दिस की एक लिव्हिंग बिईंग आहे जे फक्त त्याला फक्त तुमच्याकडे यायचंय. इमॅजिन, मी सगळी लोक तयार आहेत त्याला घ्यायला, त्याचे लाड करायला, यु नो, त्याला खेळ, त्याला एंटरटेन करायला, आणि तुम्ही इतकं त्याला असं असं करताय तरी पण त्या बाळाला तुमच्याकडे घ्यायचंय. व्हॉट काइंड ऑफ दॅट? सो आय वॉन्टेड टू एक्सपिरियन्स दॅट. आणि आता मला देव म्हणतोय घे, हवं होतं ना तुला, घे आता, नेव्हर एंडिंग फॉर लाईफ यू हॅव इट. व्हेरी नाईस, दॅट सो स्वीट. आय थिंक यू आर द फर्स्ट पर्सन आय हर्ड हु लाईक कम्प्लिटली वॉन्टेड दिस, बिकॉज अ लॉट ऑफ माय फ्रेंड्स हु आर मदर्स आर लाईक
अरे थोड़ा तो टाइम यू नो यू ऑफ कोर्स आई लव माय बेबी एंड ऑल ऑफ दैट बट आई नीड एक्स वाई लिटिल टाइम टू माय सेल्फ बट दिस इज सच अ नाइस थिंग टू माझा से माझा माझा वेळ लागतो आणि मला असं वाटतं देर इज अ फ्लिप साइड टू इट, म्हणजे हॅव्हिंग अ बेबी इन युअर लेट 30s. व्हॉट इज दॅट ठीक आहे, तुम्ही 25 किंवा 20 मध्ये जेव्हा तुम्हाला मुलं होतात तेव्हा तुम्ही तरुण असता, तुमच्यामध्ये खूप स्टॅमिना असतो त्या करेक्ट पोराच्या मागे पळण्यासाठी आणि यु नो त्याच्याबरोबर खेळण्यासाठी, त्याला यु नो वॉट एव्हर. आणि माझा 40वा वाढदिवस आणि माझ्या मुलाचा पहिला वाढदिवस वॉज इन द सेम इयर. वाव सो ते जितकं छान आहे तितकंच ते टायरिंग पण आहे. करेक्ट बट यू लाइक इट यू एन्जॉय ऑफकोर्स मला खूप वर्ष हवं होतं, म्हणजे मला लहान असल्यापासून ऍक्ट्रेस व्हायचं होतं आणि आई व्हायचं होतं. म्हणजे हाउ मी लहान स्वीट टीव्ही कडे बघायचे आणि मला असं वाटतं की काहीतरी एक सिक्रेट डोर आहे ज्याच्यातनं आत जाता येतं टीव्हीत. मी टीव्हीच्या तो बॉक्स टीव्ही असायचं बघ आपल्या लहानपणी, हो त्या करेक्ट बॉक्सच्या आतमध्ये काहीतरी एक शिडी आहे, देर हॅज टू बी सम सिक्रेट डोर की ज्याच्यातनं ते सगळे काका काकू आणि हिरो हिरोईन आतमध्ये वावरतायत. सो मी खूप तो शोधण्याचा प्रयत्न करायचे लहान असताना, बिकॉज आय वॉन्टेड टू गेट इन टू द टेलिव्हिजन. आणि ऑफकोर्स आणि मला हा आणखी एक गंमत मला वाटायचं लहान असताना, मायथोलॉजिकल सिरियल्सचा परिणाम, मला असं वाटायचं नदीच्या किनारी असं मांडी घालून असं बसलं की आकाशातनं मूल तुम मांडीत येतं. इफेक्ट ऑफ वॉचिंग बी आर चोप्रा शोज, मे थँक्स टू देम त्यांनी आपल्याला इंट्रोड्यूस केलं खूप गोष्टींशी, मायथोलॉजीशी रिलेटेड. पण त्यात असे अशी दृश्य असायची की तुम्ही असे नदीकाठी बसलात असे आणि आकाशातून सूर्यदेव तुमच्या मांडीत बाळ पण देत आहेत. ऑलमोस्ट तसंच काहीतरी झालं ना लाईक यू वेंट टू स्पिती व्हॅली विच इज प्रिटी मच वेअर पीपल गो मोक्ष वगैरे प्राप्त करायला आणि मेडिटेट करायला अँड यू केम बॅक यू नो रिअलायझिंग दॅट यू वर प्रेग्नेंट दॅट सो अमेझिंग समवेअर या यू मॅनिफेस्टेड इट आणि ते झालं आय थिंक इन अ वे ये इफ यू सी दॅट स्वीट अँड आय कॅन सी कॉमेंट्स आय जस्ट वॉन्ट टू रीड सम पीपल आर सेइंग दे वॉन्ट टू सी यू बॅक ऑन टीव्ही देर वॉज समवन हू सेड यू डोंट लुक मोर दॅन 25 विच आय अग्री विथ आणि आणि कोणतरी म्हणतो यू जस्ट लुक लाईक युअर इन युअर 30s अँड प्लीज कम बॅक वगैरे सो आय एम जस्ट रिडिंग दोज मेसेजेस फॉर यू वाईल वाईल वी स्पीक सो आय एम सो ग्लॅड ऍक्च्युली अँड आय एम सो हॅपी दॅट यु नो पीपल गेट टू सी यू आफ्टर क्वाईट अ लॉंग गॅप सो यू सॅड दॅट यु नो लहानपणापासून दोन गोष्टी यू वॉन्टेड टू बी अन ऍक्ट्रेस अँड अ मदर And Yes. you've achieved both. Let's talk a little bit about your journey to, you know, acting. It's been a while. Yeah. Do you remember how you actually got into it? What was your first role like? Because it must have been even at that time a dream come true, no? So. सो ऍक्च्युली बऱ्याच जणांनी नाटकापासून सुरुवात केलेली असते, तशीच माझी पण. लहानपणी एक चिमणा बांधतो बंगला नावाचं बालनाट्य तेंडुलकरांचं होतं. सो माझे वडील बीएस करायचे आणि ओके बीएसटी मध्ये बरीचशी नाटकं नाटकांचं कल्चर आहे की वेगवेगळ्या फेस्टिवल्स मध्ये स्टाफ आणि त्यांच्या घरातले मेंबर्स हे नाटकात भाग घेतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी परफॉर्म करतात. सो आय वॉज प्लेइंग चिमणीचं पिल्लू इन दॅट बंगला अशा नाटकामध्ये. आणि मला फक्त असं चिव चिव करत एका विंगेतनं दुसऱ्या विंगेत जायचं होतं, दुसऱ्या विंगेतनं पहिल्या विंगेत यायचं होतं आणि जे कोणी आमचे मोठे दादाताई चिमणा चिमणी मेन रोल मध्ये होते त्यांना फॉलो करायचं होतं. सो दॅट एंड इज हाउ माय ओल्ड फर्स्ट. वर यू हाउ ओल्ड वर यू सेवन आई थिंक आई वॉज 3 3. वाव सो यू आर लाइक बॉर्न बॉर्न ऍक्ट्रेस मग काय व्हायचं होतं तू होती का ऑलरेडी काय कळत नव्हतं ते मी अगदी तिसऱ्या वर्षी तिसऱ्या आत्ताच्या मुलांना कळतं मला कळत नव्हतं. मला फक्त माझ्या वडिलांच्या मागे मागे जायचं होतं बेसिकली. ओके सो ते जायचे मग ते रिहर्स करायचे मग मी त्यांच्या मागे मागे जायचे. ते मला म्हणाले चल आपण तुला छान फ्रॉक शिव चिमणीचे पंख शिव. मी म्हटलं ओके मी काय पिल्लू बनू शकते. आणि लहानपणी यू डू यू रिमेंबर म्हणजे आपले ड्रीम्स वेगळे असतात ना वी आर यंगर तर ऍट दॅट टाइम व्हॉट वॉज देअर फेवरेट ऍक्ट्रेस किंवा अरे मला हा असा रोल करायचा की आय वॉन्ट टू बी लाईक हर अशी कोण होती. माधुरी दीक्षित माझी फेवरेट ऍक्ट्रेस होती लहान असताना आणि तेव्हा ना पोस्ट कार्ड मिळायचे, म्हणजे वाण्याच्या दुकानात हिरो हिरोईन्सचे पोस्ट कार्ड मिळायचे. सो
शाळेच्या रस्त्यावर एक वाणी कम स्टेशनरी वाला होता ज्याच्याकडे एव्हरी वीक नवीन पोस्ट कार्ड यायचे. सो मी त्याला जाऊन विचारायचे, माधुरी दीक्षित काया, वापस आया, नया कुछ आया. सो असे काही पोस्ट कार्ड माझ्याकडे जमवलेले आहेत. माझ्याकडे कशी छप्पी आहे माधुरी दीक्षितच्या लग्नापर्यंतच्या आर्टिकल्स. वाव. एके दिवशी मी झोपले होते अशी आणि माझा भाऊ, मी जमिनीवर झोपले होते आणि माझा भाऊ असा पेपर पकडून आला आणि त्याने असं माझ्या तोंडावर पेपर पकडला आणि मला म्हणाला, ताई माधुरी दीक्षितचं लग्न झालं, ताई उठ, माधुरी दीक्षितचं लग्न झालं. सो दॅट वॉज काय मेमरी कटिंग. हा, आणि त्याच्यानंतर मी एक माधुरी दीक्षितचं हे आणलं, बिकॉज दोज वर द टाइम्स जेव्हा लग्नानंतर ऍक्ट्रेसेस काम करायच्या नाहीत. करेक्ट करेक्ट. आता तसं नाहीये, यु नो. बिलकुल. सो आणि एका वयापर्यंत पण ऍक्ट्रेसेस लग्न करायच्या नाही. आता म्हणजे पीपल मॅरिड ऍट द पीक ऑफ देअर करिअर अँड स्टील हॅव्हिंग बेबीज ऑल्सो ऍट द पीक अँड वर्किंग थ्रू प्रेग्नन्सी, लाईक यू लुक ऍट युअर करीना अँड एव्हरीबडी, इट डझंट स्टॉप देअर, व्हिच इज अमेझिंग, व्हिच इज अमेझिंग. या अँड इट द बेस्ट पार्ट इज दॅट दे लुक लाईक दे आर एन्जॉईंग एव्हरीथिंग. सो इट्स नॉट फॉरसिंग. या, एक्झॅक्टली. And which is what I love about, you know, when I see you, I feel like you are doing whatever you are doing by choice. And, of course. And, you know, you love what you're doing. That's something that comes across. So, which is why, again, I was really interested in exploring this angle. Again, going back to your acting, you know, days. Is there one film or role that you did, maybe even in theater or television, that you would really like for people to revisit today? म्हणजे इफ यू फील लाईक आज आज जर ही सिरीज रिलीज झाली, यु नो, मूवी रिलीज झाला असता, तर एनीथिंग दॅट यू हॅव डन इन युअर करिअर विच युअर लाईक आय हॅव प्राऊड ऑफ. या या, युअर्स युअर्स. सी, मला नाव वेन आय लुक बॅक, मला असं वाटतं की मी कमी काम केलंय. पीपल आर कम्प्लेनिंग कुठे. एक मला परत मला खरंच म्हणजे मजा येईल विथ टुडेज रेफरन्सेस, टॉम आणि जेरी नावाचं एक नाटक करायचं आणि निखिल रत्न वारकी. अच्छा. त्याला बरेच अवॉर्ड मिळाले होते, क्रिटिकली अक्लेम्ड नाटक होतं. वी युज टू जस्ट, आणि मी आणि निखिल वर प्लेइंग हजबंड अँड वाईफ. इमॅजिन आमची जोडी, निखिल रत्न वारकी आणि मी. आणि यु नो, वी हॅड रिपीट ऑडियन्सेस, म्हणजे लोक बॅक स्टेजला तिकीट घेऊन पोहोचतं की हे शोज आम्ही आधी बघितलेत आणि आता आम्ही परत आलोय बघायला. अँड यू मिस दॅट? आय मिस इट, आय मिस दॅट. म्हणजे मी काल पृथ्वी थिएटरला गेले होते वन ऑन वन नाटक बघायला. सो तो जो स्टेज मला दिसला पृथ्वीचा वुडन, मला असं त्याच्यावर जाऊन असं घोपाव असं आढळतं अँड आय जस्ट वॉन्टेड टू फील द स्टेज. मला असं वाटत होतं मी ऑडियन्स मध्ये काय करते, मी स्टेजवर असायला पाहिजे. वाव, इट्स अ साइन, यू नीड टू गो बॅक. लवली लवली. आणि मग त्याच्यानंतर अगेन लाईक यू सेड, थिएटर इज प्रॉब्ली वॉट यू एन्जॉय. यू डन थिएटर, यू डन मूवीज ऑल्सो, आणि यू डन टीव्ही सिरीज ऑल्सो. इज देअर लाईक, डू यू लाईक परफॉर्मिंग फॉर अ लाईव्ह ऑडियन्स मोर, ऑर इज इट टीव्ही अँड फिल्म मोर? वॉट इज हे बघ, टीव्हीची बोलायचं झालं ना, ते अर्थार्जनाचं खूप मोठं माध्यम आहे. यु नो, टीव्ही हॅज बीन माय ब्रेड अँड बटर. मी माझी पहिली गाडी भरू शकले, मी माझ्या गाडीचा EMI भरू शकले, मी यु नो ज्या ज्या गोष्टी माझ्यासाठी खरेदी करू शकले, इट्स बिकॉज ऑफ टेलिव्हिजन. आय ओ इट टू टेलिव्हिजन. बट नाटक मी खूप जास्त एन्जॉय करते. दॅट्स वेअर युअर हार्ट इज. या, नाटक मी खूप एन्जॉय करते आणि फिल्म मला, मी तेवढ्या केल्या नाहीत, मला तेवढ्या मिळाल्या नाहीत, बट आय फील दॅट there is much to discover in that area. Because now I look at films differently. Also because of Avinash, ata maza ek na perspective actress mhanun khup badalla hai. On screen performance kade baghnyacha kiwa karnyacha. Parvas mala asa vatla, bapre ata mi itkya varshani how am I going to perform? Madhe mi ek short film shoot karat hote, jyacha pude kahi jhala nahi. बट आय रिमेंबर ऍक्टर, मी स्वतःला सारखी सांगत होते अभिनय कमी कर, म्हणजे लाईक कीप इट रिअल. बट दॅट वॉज अ डिफरंट एज नो, वेन यू वर ऍक्टिंग ऍट दॅट टाइम, दॅट इज वेन एव्हरीबडी हॅड टू ऍक्ट. म्हणजे ऍक्टिंग म्हणजे यू हॅड टू शो एव्हरी इमोशन.
टुडे इज नॉट लाइक दॅट. कमी रडले म्हणून रिशूट आलं होतं सीन्स, कादंबरी कमी रडली. सो आय फेल्ट सो गिल्टी की अरे मी कमी रडली, आय हॅड मी नुकसान केलं प्रोड्युसर. मी ऍक्टिंग नाही केलं, आय डिडंट ऍक्ट. म्हणजे त्याच्यानंतर मी ग्लिसरीन ला माझा मित्र बनवलं की तुम्हाला अश्रू येऊ देत, नको येऊ देत, इफ दे वॉन्ट यू बेटर क्राय, यू आर गेटिंग पेड टू क्राय. अँड विच वॉज युअर लाईक That's about television, of course. About television, yeah. And did you really enjoy that work? Or was it mostly like this? And that's okay, right? To have to do something because it gives you money. Or it just helps it you pay your bills, like you said. It does. And what I am saying is, I can do 12 hours very efficiently, but I can't do it anymore. I remember an assistant director coming and asking me, ki, मॅम नऊ नंतर काय आहे, म्हटलं नऊ नंतर माझं घर आहे. बट आय वॉन्टेड टू गो बॅक होम. आय मीन मी तशी वर्कहॉलिक नाहीये की ज्यांना म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त काम करायचं, दुसरा काही विचार नाही करायचा, असं माझं नाही होत. मला काहीतरी एक आठवड्याची एक सुट्टी पाहिजे असं मला वाटतं, पण ते टेलिव्हिजनच्या क्षेत्रात सहज असं काय म्हणतात शक्य होत नाही. रोज एपिसोड करायला लागतो अगं. आता तर 10 एपिसोड आहेत रविवारचे. नाऊ वेन आय सी ऑन टेलिव्हिजन, मला माहित नाही आता तर आणखी कसं फंक्शन करत असतील, आय डोंट नो. अँड नाऊ यू रिअली डू यू फील लाईक यू वॉन्ट टू कम बॅक एट सम पॉइंट, स्टार्ट ऍक्टिंग अगेन? अँड आय मिस इट, येस. बट इट्स जस्ट दॅट मी माझ्या मुलाला थोडं मला असं वाटतं त्याने जरा अजून मोठं व्हावं, त्याला बोलायला लागू देतो. आणि मला असं वाटतं की पहिली काही वर्ष इट्स बीन अ कॉन्शियस चॉईस की मला त्याच्याबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवायचा आहे. खूप मी वाचायचे प्रेग्नन्सीमध्ये, आणि यु नो हाऊ इम्पॉर्टंट अ मदर्स प्रेझेन्स इज इन अ चाइल्ड्स लाईफ. आणि स्पेशली जर तुम्हाला शक्य असेल, काही जणांना ते शक्य होत नाही, बरोबर, टू गेट बॅक टू वर्क. सो तिथे आपण काय करू शकत नाही, पण ज्यांना शक्य आहे, ज्यांना इच्छा आहे, त्यांनी ते करायला पाहिजे. सो इवन टुडे इट इज स्टील अ चॉईस, लाईक यू आर स्टील वेटिंग फॉर समथिंग टू हॅपन बिफोर यू कॅन कम बॅक. असं नाही की यू हॅव डिसाइडेड अँड इट्स नॉट वर्किंग, यू आर स्टील टेकिंग सम टाइम, राईट? आय थिंक आय डिसाइडेड टू कम बॅक, इट्स जस्ट दॅट आय कॅनॉट बी डुईंग टेलिव्हिजन. आय कॅन, म्हणजे आता ओटीटी आहे आपल्यासमोर, ओटीटी प्लॅटफॉर्म, यु नो, सो यू हॅव अ डिरेक्टर इन द हाऊस. हो. आणि ते एक वेगळं एक मीडियम ओपन झालेलं आहे, आणि जे मी केलेलं नाही, बरोबर. अँड इट्स चेंज नो, लाईक यू सेड म्हणजे जेव्हा तू ऍक्टिंग करायची मे बी 10 years अबो, इट वॉज अ लॉट ऑफ ऍक्टिंग. आणि आज वेन यू सी, इट्स ऑल अबाउट कीपिंग इट रिअल अँड इमोटिंग थ्रू यु नो not your facial expressions but just your eyes or body language or whatever. So is that, does that excite you, or do you feel like, oh, I wish my earlier days were in fact mala asa vatta ki content wise ata changle dive zale aankhi, karan mhanje ata mala there is no pressure of being in that bracket of young lead actress. कुठल्याही वयाचे असा तुमच्याकडे चांगलं कॅरेक्टर येऊ शकत, इट कॅन लीड एज वेल, वी आर राइटिंग कॅरेक्टर्स दॅट नाउ. सो बरं वाटतं मला असं वाटतं, वेन नाऊ लुक एट वर्क, आय लुक एट इट डिफरंटली, आय ट्रीट इट डिफरंटली. आणि यु नो, बट या नाऊ आय हॅव टू स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच, लाईक कॉलिंग अप पीपल, टेलिंग देम लिसन, दॅट्स व्हॉट आय वॉज कमिंग टू, डू लेट मी नो, आय एम ओपन फॉर इट. आणि ऑडिशन मी, प्लीज ऑडिशन मी, माझी स्क्रीन टेस्ट घ्या, आय लुक डिफरंट नाऊ, आय फिट इन टू अ डिफरंट एज ब्रॅकेट नाऊ. करेक्ट. अँड युअर ओके विथ दॅट? आय बेटर, बट यू आर परफेक्टली फाईन विथ दॅट, विथ गोइंग बॅक अँड टेलिंग पीपल दॅट यु नो यू आर लुकिंग फॉर वर्क, ऑर यू प्लीज कम अँड ऑडिशन. How no, there are people who are not good, that they are not comfortable with auditioning. Or maybe somebody like you who has seen so much success, who's done so much work, you may want to say, you know, like, I won't audition. Maybe just look at what I've done previously. Asa nahi hai. मोठी मोठी लोक ऑडिशन देतात छोट्या छोट्या रोल्स साठी. थिंग्स हॅव चेंज फॉर गुड.
सो आय एम व्हेरी टोटली अप फॉर इट. इनफॅक्ट मी तर लोकांना सांगते की माझी ऑडिशन घ्या आणि मग रिजेक्ट करा. कुठल्याही प्री कन्सीव्ड नोशनने रिजेक्ट करू नका की अरे ही लहान दिसते, अरे हे अर्बनाइज्ड वाटते, अर्बनाइज्ड असं करू नका. जस्ट वॉच मी ऑन स्क्रीन अँड देन ऑफकोर्स यू वॉन्ट टू रिजेक्ट, इट्स फाईन. बट ऑडिशन्स पण मला खूप एक्साइट करतात, मला खूप आनंद होतो ऑडिशन्स देऊन. सो मी ऍड्स च्या ऑडिशन स्पिरिट येतो ना, ऍड्स च्या ऑडिशन मी कन्नडा ऍड केली आफ्टर कार्तिक. ओके, दिवसाचा होता तेव्हा मी ऍड केली एमसीआर काहीतरी इडली रवा. सो मला छान वाटलं, मला असं वाटलं ओ दिस इज वेअर आय बिलॉंग आणि मी हळूहळू यायला पाहिजे. माय चाइल्ड शुड सी अ वर्किंग मदर. अँड आपल्यालाच फक्त आपल्या मुलांविषयी छान वाटलं पाहिजे असं नाहीये, मुलांना पण पालकांविषयी छान वाटलं पाहिजे. ही शुड फील लाईक अ प्राऊड सन, ही शुड सी मी गो टू वर्क अँड वर्क हार्ड फॉर इट. अँड दॅट्स हाऊ यू वॉन्ट हिम टू सी यू, लाईक यु नो अगेन गोइंग बॅक टू lovely, that's nice. And it will happen at a time when it has to happen. It will. I have, you know, maji mental journey tya dishene ata suru zali aahe. Okay, mentally ready nahote. Okay, even if koni mala sangitla asta mi ready nahote, now I'm ready. Now I'm like, you know, slowly. Ani ma ya pandemic madhe pan thoda sagyanni things took a back seat ki zara thamba, wait kara, gharat ek lahan mul aahe, ek senior citizen aahe. Correct. So how did you deal with Karthik during the pandemic? Shwini, it was tough. It was very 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 tough. Ek lahan mul, main tacha dusra vadivas pandemic madhe zala, tya mulala mahit nahi ajun vadivas manje kay astat, tat tala zara kalayla lagla hai. To cake kapayla ghabrat hota karan candle la ghabrat hota. Funny it was, mi ghari cake banavla majhya aayushyat pahilyanda karan आपण काहीच बाहेरून मागवत नव्हतो तेव्हा, मे महिन्यातली गोष्ट आहे ही. आणि सो मी माझ्या तेव्हा लक्ष असं मला तेव्हा वाटत होतं की स्टाफ रोज त्याला कसं एंटरटेन करायचं, एव्हरी टाइम ही वॉन्ट्स टू गो आउट, घराच्या बाहेर त्याला पळायचं आहे, त्याला कळत नाहीये, यू कॅनॉट लॉजिकली एक्सप्लेन इट टू हिम की का घरी येणं गरजेचं आहे. बट ही वॉज ऑल्सो हॅपी बिकॉज हिज पेरेंट्स वर अराउंड. करेक्ट, दिस इज इन दॅट एज, बिझी मॅनेजिंग हिम, you know, 24/7. And now when I look back, I feel that pandemic madhe Karthik nasta tar mi kay kelo asto, how I would have survived through this. So you're very challenging and tough phase. My child kept me on my toes and yeah, time actually must have passed quicker than it was supposed to, because a lot of people, you know, were alone in their homes and they really didn't have anybody physically around them, so this must have been a boon for you. And obviously when you were a kid, you imagined ki acha me I hoin, but I don't think anybody imagined this, right? Pandemic hitting and these new kind of problems coming up, where how do you just keep your child entertained gharatlya gharat, which is, and now you've started stepping out, I think, no? Yeah. Now we have started, now he's halu halu concept kartiye. I know you posted something about mask lavtayat, so tyala pan lavayla pahije, so ata halu halu kartay tyala. And you are completely okay with going out and working during the pandemic and stuff? I think now I am, Ashwini, mhanje halu halu with you are cautions that you can take. Of course, I mean, I want to be very very cautious and aware, but I do not want to be scared. That's important. That's very important. Yeah. Correct. And then, of course, it was your dream, of course. But what were your challenges while you started raising Karthik? Because you imagine it a certain way and then it goes in a totally different direction. Were there points in your life when you felt like, oh my God, I didn't sign up for this, or this is not how I imagined it, you know, when you were raising him? सगळेजण तुमचे, यु नो, प्रेग्नन्सी अँड मदरहुड इज व्हेरी ग्लोरिफाईड इन आवर कंट्री, स्पेशली नोबडी टॉक्स अबाउट द चॅलेंजेस ऑफ इट. करेक्ट, करेक्ट. एकदा मूल बाहेर आलं की लोक फक्त मुलाविषयी बोलतात, आईच्या मेंटल हेल्थ विषयी कोणी बोलत नाही.
You are supposed to be fit because you're feeding the child. Are you are supposed to be fit because for yourself as well, right? Yes, of course. So I went through a major postpartum depression after almost immediately after delivery. And I had to take आपल्या बोलणं जात नाही आणि बरेच लोक मेडिकेशनच्या मार्गाला तर जातच नाही when it comes to weight hormones go haywire. The best advice that I got from my doctor was स्वतःचं आयुष्य हातात घे, तुझं बाळ त्याला काही कळत नाहीये, त्याला फक्त दूध मिळाल्याशी कारण. And if you decide to go on a medication, you have to stop feeding your child. Okay. So that was a very tough call, Ashwin. Big decision. Call. You're depriving your child from mother's milk. Yeah. Most natural thing that you can offer him. And did you take that decision? You took that decision. I had to because I was in a very bad shape. I would just cry day in and out. And, you know, मला वाटायचं मी मरणार आहे, माझ्या बाळाला काहीतरी होणार आहे, माझ्या नवऱ्याला काय, यु नो, एन्झायटी अटॅक, पॅनिक अटॅक्स, अँड एव्हरीबडी कम्स अँड टेल्स यू, अरे इतकं छान बाळ झालं, इतक्या वर्षांनी इतक्या छान छान गोष्टी होत आहेत आणि हे काय पॉझिटिव्ह साइड ऑफ थिंग्स. बट यु नो इट इज नॉट दॅट सिम्पल. करेक्ट, इट इज नॉट, यू कॅन नॉट एक्सप्लेन दीज थिंग्स. अँड आय थिंक हॅट्स ऑफ टू यू, या sorry for taking that decision, because it's I think it's a huge thing to put yourself before your child, and it's, I would say, in my perspective, is the right thing to do, because if you are not fit, how do you really take care of people around you? You can't. And you are still breastfeeding your child for the sake of it, because you feel that is the right thing and that is the way to go about it. And otherwise, you know, you are just disconnected with the child. तुम्हाला माहित नाही त्याचं काय होत आहे. यु नो, यू आर येलिंग एट चाइल्ड ऑल द टाइम. डजंट हेल्प. बट यू चोज युअर मेंटल हेल्थ ओव्हर. आई वुड ऑलवेज माय मेंटल हेल्थ. आई वुड इन्सिस्ट पीपल टू यु नो नॉट बी इन डिनायल प्लीज. अँड टेक हेल्प, रीच आउट, हेल्प. आणि मला पार्टनर्सना आणि आयांना सांगायला सांगावं असं वाटतं विशेषत की तुम्हाला त्यांना वाटतं की अगं काय आहे, काय तुझं काय, तुला हे घे, हे घे बरं वाटेल, हे घे नको ग बाई, असं करू ना, असं नका करू प्लीज. किंवा आम्हाला असं काही झालं नाही, और यु नो इट्स नॉर्मल. आम्हाला कळलं पण नाही, जॉईंट फॅमिली होती, आमचं हे झालं ते झालं, सगळ्यांचंच होतं, सगळ्यांनाच असं होतं, वर्षभर होईल नंतर, असं नसतं प्लीज, असं नसतं. आणि इट्स अ व्हेरी पर्सनल कॉल, बट आय जस्ट वॉन्ट to be aware of it and not be in denial. A woman means taking care of her emotional needs as well, and respecting and acknowledging the fact ki he asa kai tari exist karta ti muddam nahi karate. Barobar, correct. Anyway, you are on this whole hormonal trip after pregnancy, so there is no explanation for anything to begin with. It takes its toll on you. Exactly. You know, suddenly तुमचं फ्रीडम जात, यु जस्ट डोंट नो. आपला मेंदू इतका वियर्ड आहे आणि वियर्डली वायर्ड आहे सगळ्या बायोलॉजिकल गोष्टींशी, आपल्याला माहीतच नाही आहेत कितीतरी गोष्टी. ऑल यू कॅन डू इज बी काइंड टू युअर सेल्फ टू बी एबल टू बी काइंड टू युअर चाइल्ड. Yeah. To be exactly, which is actually the motive, right? That is ideally what you would want to do, to just make sure that he's getting the best. And for that, you need to be sane to begin with. If nothing else, at least in the right state of mind. See, the child deserve sane parents. I can hear you at the back. Yeah, so ala ka. Especially a sane mother, because she's the primary caregiver. And you spend the most time. Yeah. तुम्ही असं आरडाओरडा करणाऱ्या आई बरोबर डील करणं इज व्हेरी अनफॉर्च्युनेट फॉर द चाइल्ड. करेक्ट. अँड यू हॅव ना, करेक्ट, अँड यू हॅव सपोर्ट ऍट होम. सो ऑब्व्हियसली आई एम गेटिंग अ कॉल, लेट मी जस्ट डिस्कनेक्टेड. या श्योर. अँड यू आर यू नो वन ऑफ द प्रिव्हिलेज पीपल हू हॅज सपोर्ट. या नो प्रॉब्लम. हा बोल. हा नो, आय वॉज सेइंग दॅट यू ऑल्सो हॅव सपोर्ट फ्रॉम युअर फॅमिली, फ्रॉम युअर नियर अँड डिअर वन्स, बिकॉज
when it comes to mental health in India, even today, it's very hard to convince your, you know, the people around you that you are actually going through something. Because I feel like a lot of times they take it upon them that, you know, we are doing everything possible, but how is this person still going through a mental health issue? Because it also becomes about the family who is, you know, immediate close family. And it's very hard to explain to them that it's not about you. It's about me, and I need to take that decision. So again, definitely, like, hats off for taking that. And you got support, right? From you know, from home, your family. Of course. I had to first explain it to my husband. And and my mother, basically. बाकी लोकांना मी कोणाला इन्वॉल्व केलं नाही त्याच्यात. करेक्ट. आय थिंक ह्या जनरेशनला तरी थोडं इट इज सिम्पलर, बट हाऊ डीड युअर मदर टेक इट? वॉज शी इनिशियली, डीड शी काइंड ऑफ लाईक ऍक्सेप्ट इट, ऑर वॉज इट हार्ड फॉर हर इनिशियली टू ऍक्सेप्ट की दिस इज समथिंग यू आर गोइंग थ्रू? फॉर्च्युनेटली माय मदर सेड की इफ दॅट इज द बेस्ट थिंग टू डू, डू इट. आय मीन आय वुडंट वॉन्ट टू वॉन्ट यू टू डू इट, बट त्याच्याशिवाय काहीच पर्याय नाही आहे का? मी म्हटलं नाही आहे आई, खरंच नाही आहे. काही साईड इफेक्ट आहेत का? सो आय एक्सप्लेन इट टू हर, अँड या देन शी वॉज ओके. अँड ऑफकोर्स सपोर्टेड टू सी अ सेनर वर्जन ऑफ या दॅट्स द राईट थिंग टू वॉन्ट ऑल्सो, दॅट एटलीस्ट द पर्सन शुड फील गुड अबाउट यु नो देअर लाईफ अँड व्हॉट्स हॅपनिंग अँड बी एबल टू लीड अ डिसेंट mentally decent life. So yeah, no, that's amazing. See, these are the little things I just wanted to, you know, touch upon. And let's come back to work, since that is something you're looking forward to. And I think that will now, after Karthik, which was maybe one of your, you know, big leaps of faith, you have another one to look forward to, which is going back to work. Yeah. And this time it's going to be very different from what it was, you know, when you started out earlier, when, you know, it was okay to do things, like you said, just calling people and networking and how, and you know, when you're doing a job, for women especially, when they're in jobs, you we have your maternity leave and people can take, you know, long breaks as well. Paternity leave is also a valid thing, which is great. But for an actress, for somebody in your career, there's no maternity leave, right? Everything is steered by you. You decide that I work from a certain time to a certain time, and then I don't work from a certain time. There are no perks as such that you would have in a corporate job. So when you go back now, you know, in the second phase, are there certain things that you want to do differently, or are there certain things you are thinking of, you know, focusing on? Sorry, I didn't get you. Okay, focusing on? So I'm saying, lost my Bluetooth. So me. No, I'm saying when you go back for the second time, it is different from what was, you know, the way you approached it the first time. Like yes. So are there certain things that you are thinking of doing differently this time? Like, see, you know, mala sort of, I think there is a lot of mala unlearn karayla lagnar ahet khup goshti. And I need a fresher approach towards things, because 4 varshat goshti badaltat ga baherchya. Correct. मला एक इन्स्टा लाईव्ह करायला किती स्ट्रगल करायला लागलं. नो, बट इट्स ओके, यू फिगर्ड इट आउट फायनली. सो यू नो, देर इज लॉट ऑफ अनलर्निंग दॅट विल हॅपन, अँड आय थिंक आय एम लुकिंग फॉरवर्ड टू डुईंग इट. आय विल डू इट व्हेरी हॅपीली. इट्स गोइंग टू बी अ न्यू चॅप्टर ऑल टुगेदर. गुड, आय एम सो ग्लॅड. आय एम रिअली हॅपी दॅट यू आर टेकिंग दिस डिसिजन, अँड यू कॅन सी दॅट देर लॉट ऑफ पीपल सपोर्टिंग दॅट, वेटिंग फॉर यू टू कम बॅक. So I'd say do whatever it takes, because these are like two of your dreams, that one you obviously fulfilled with Karthik, and this is just, you know, continuing to live the first one. So it's great inspiration to see someone having figured out their purpose very early in life and also living it, you know, all through their life, which is, it takes a lot of resilience. I think you have to just keep at certain things. Consistency khup important hai, ki otherwise it's really hard to, and with everything you went through. So you spoke about, you know, having postpartum depression and also still wanting to come back. So these are great. Before we end, I wanted you to really read that piece, but that's fine if you can't find it. But tell me what you're watching right now.
And what are the kind of roles that you would really look forward to doing when you come back? So yesterday, as I said, I watched a play one-on-one in Prithvi, and I also watched a film. Oh, that makes me realize me kal don goshti kelya, don goshti bagitlya. Ratri mi ek film bagitli, Sir Navachi. Next. Oh. It's love enough. Netflix, Sir. Sir. Aani, brilliant. You know, I'm really loving this different kind of content, you know, that is touching various areas in our lives, which is unconventional. Aani, the way I observe actors now is different than what it was earlier. So I'm really looking forward to doing something like this, something different, something new. Yeah. And not acting as much as you were acting before. Yeah, acting less. Glycerin. Yeah, and of course, Marathi theater. Marathi theater, Hindi theater maybe. Yeah, theater basically. So that's what you're looking forward to. And which are your like favorite, all-time favorite movies and things that you keep going and watching again and again? Like there are some movies, no, which you just keep revisiting. हे बघ काय माहिती ना, आफ्टर मदरहुड रिव्हिजिटिंग एनिथिंग इज अ लक्झरी. तुमच्या आयुष्य जे चाललंय ते तुम्ही विजिट केलं तरी खूप आहे. देर इज टाइम टू रिव्हिजिट एनिथिंग. तुम्ही तुमचे रोजचे कपडे नीट कपाटात ठेवले, तुम्ही तुमच्या मुलाला दोन फ्रुट्स दिवसाला भरवलेत का, तुम्ही ओ आज ह्याने फक्त चपाती खाल्ली, राईसच खात नाहीये, मग डाळच त्याच्या पोटात जात नाहीये, ओ माय गॉड कॅन्ड ज्यूस त्याला कोणी दिला नाही द्यायचंय, त्याला आपल्याला घरातलंच द्यायचंय, आणि त्याच्यापासून यु नो बाहेरचं खाणं मी त्याला देणं अवॉइड करते. ह्याच्यातच हेच व्हिजिटिंग एरियाज हेच आहेत माझे सध्याचे. आय हॅव मेड इट, काल मी दोन गोष्टी केल्या, सो आय थिंक दॅट्स अन अचीवमेंट. सो बट येस, इन फ्युचर लवकरच जरा तो शाळेत जायला लागू दे, जरा त्याचं काहीतरी एक सर्कल होऊ दे, बिकॉज नाव राईट नाव हिज युनिव्हर्स इज हिज मदर. मी पण अशीच होते, त्याचं युनिव्हर्स माझी आई होती आणि मी तिला खूप त्रास दिलाय आणि ते बुमरँग सारखं बहुतेक माझ्याकडे परत आलंय. आणि सो व्हेन आय ट्रॅव्हल, मला असं वाटायचं आईच्या मांडीशिवाय कसं ट्रॅव्हल करायचं, बिकॉज हर स्मेल आणि तिची मांडी. आणि इवन नाव आय हॅव व्हेरी स्ट्रॉंग मेमरीज ऑफ ट्रॅव्हलिंग इन माय मदर्स लॅप. माय मदर वॉज माय युनिव्हर्स. आय वॉज लाईक अ मॅड मदर लव्हर. सो आय कॅन इमॅजिन हाऊ इट कॅन बी फॉर अ चाइल्ड, कारण माझ्या त्या मेमरीज खूप स्ट्रॉंग आहेत. सो राईट नाव आय जस्ट वॉन्ट टू फुलफिल दॅट पार्ट. लिव्ह दॅट फुल्ली. या नो, इट्स लवली. अँड या आय थिंक वी ऑलरेडी लाईक इट्स 7:10. आय नो वी लॉस्ट अबाउट हाफ एन आवर. But yeah. It was really, really nice talking to you, and I'm so happy that you shared everything that you shared, because it's tough. It's hard to talk about these things, and it's good you talk about these things, because there are people who know you, who follow you, and it's important to say the right, messaging, and just let them know that you're also like any other person going through normal things that people do, and it's time for you to take another leap of faith. And I'm just going to say, wish you all the best. Thank you, Ashwini. And I want to thank everyone for being so patient with me. Yeah. No, I think they're all very sweet. They were waiting for you to come. So, which is why. But it was lovely talking to you. And next time, we'll try and see if we can get Karthik also. A little glimpse of him. To say hello to everyone. Maybe when he's a little bigger. And you can control him. So, yeah. Let's thank you everyone for joining. Thank you, Ashwini. Thank you for having me. It was a pleasure. Thank you. I hope everyone enjoyed seeing you after so long. Bye. Thank you, everyone. Thanks.